कोकणातील राजकारणात ज्यांनी आपल्या कार्य, संघटन कौशल्य आणि जनसंपर्काच्या जोरावर स्वतंत्र ओळख निर्माण केली असे भाजपाचे माजी आमदार प्रमोद जठार यांचा वाढदिवस 19 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। भाजपाचे माजी आमदार प्रमोद जठार यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी आणि जनतेसाठी एक जणू सणच। राजकारणात अनेक नेते येतात जातात, पण काही व्यक्तिमत्व अशी असतात की जी लोकांच्या मनात कायमची घर करून राहतात। प्रमोद जठार हे त्यापैकीच एक। मधाळवाणी, सहज संवादाची कला आणि प्रत्येकाला आपलंसं वाटणारं नेतृत्व ही त्यांची खरी ताकद आहे। जठार साहेबांशी एकदा संवाद साधला की तो माणूस त्यांच्याशी कायम जोडला जातो, ही त्यांची विशेष ओळख आहे। राजकारणात केवळ पद महत्वाचं नसतं, तर माणुसकी जपणं सुद्धा महत्वाचं असतं आणि हे त्यांनी आपल्या कृतीतून वारंवार दाखवून दिलंय। अशा अष्टपैलू अलौकिक व्यक्तिमत्वाच्या कार्यकर्तृत्वाचा त्यांच्या वाढदिनी गौरव व्हावा या उद्देशानं कोकणशाहीनं घेतलेला हा संक्षिप्त आढावा। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या विशेष संपादकीयमध्ये स्वागत करतो। प्रमोद जठार यांनी भारतीय जनता पक्षात विविध महत्वाच्या पदांवर काम करत आपली ओळख निर्माण केली। ते भाजपाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते। त्यांनी महाराष्ट्र भाजपा प्रदेश चिटणीस म्हणून जबाबदारी सांभाळली। तसंच JNPTचे विश्वस्त म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय। सिंधुरत्न समृद्ध योजना समितीचे सदस्य म्हणून त्यांनी कोकण विकासातही आपलं योगदान दिलंय। त्यांच्या संघटन कौशल्यामुळे पक्ष संघटन मजबूत करण्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली। लोकसभा निवडणूक असो अथवा विधानसभा निवडणूक असो, प्रमोद जठार यांच्या संघटन कौशल्याची चुणूक प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रकर्षानं दिसून आली। भाजपाशी असलेली त्यांची एकनिष्ठता ही असंख्य कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे। राजकारणात अनेकदा संधी अपसंधी येतात, उमेदवारी मिळते किंवा कधी मिळतही नाही, पण जठार साहेबांनी कधीही आपल्या विचारांशी तडजोड केली नाही, हे सत्य आहे। पक्षनिष्ठा आणि तत्वांवर ठाम राहणं म्हणजे काय हे त्यांच्या प्रवासातून स्पष्ट होतं। त्यांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहिलं तर केवळ पदांची यादी नाही, तर लोकांशी जोडलेल्या नात्यांची कहाणी मिळेल। जनतेच्या प्रश्नांसाठी नेहमी पुढे असणारा, कार्यकर्त्यांना बळ देणारा आणि विकासाच्या कामांमध्ये सक्रिय सहभाग घेणारा नेता म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी छाप निर्माण केली। आजही जनतेच्या मनात एकच भावना आहे, जठार साहेब पुन्हा आमदार व्हावेत, खासदार व्हावेत। ही केवळ इच्छा नाहीये, तर त्यांच्या कामावर आणि नेतृत्वावर असलेला विश्वास आहे। जनतेच्या मनातील चेहरा म्हणून त्यांची ओळख अधिकच ठळक झाली आहे। प्रमोद जठार हे नाव आजही एक क्रेज आहे। ते केवळ व्यक्ती नाहीत, तर विश्वासाचं प्रतीक आहे। त्यांच्या कार्यशैलीत प्रामाणिकपणा, साधेपणा आणि लोकांप्रती असलेली बांधिलकी स्पष्टपणे दिसून येते। प्रमोद जठार यांची ओळख ही केवळ राजकीय पदांपुरती मर्यादित नाही, तर ती जनतेशी असलेल्या घट्ट नात्यामुळे अधिक ठळक होते। त्यांची मधाळवाणी, सहज संवाद शैली आणि सर्वसामान्यांशी जोडून घेण्याची क्षमता ही त्यांची खासियत आहे। राजकारणात जनतेचा नेता ही ओळख मिळवणं सोपं नसतं। प्रमोद जठार यांनी ती आपल्या कामातून सिद्ध केली। कार्यकर्त्यांशी त्यांचं नातं हे केवळ राजकीय नाही, तर विश्वासावर आधारित आहे। त्यांच्या आमदारकीच्या काळात अनेक विकास कामांना चालना मिळाली। रस्ते, पायाभूत सुविधा आणि स्थानिक प्रश्नांचं निराकरण यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिलाय। आजही त्यांच्या कार्यकाळातील उपक्रमांचा उल्लेख जनतेत अभिमानानं केला जातो। कोकणात रोजगाराची गंगा यावी यासाठी औद्योगिक प्रकल्प यावेत याकरता सातत्यानं पाठपुरावा करण्यात प्रमोद जठार यांचा सिंहाचा वाटा आहे। प्रमोद जठार हे केवळ एक राजकीय व्यक्तिमत्व नसून जनतेच्या मनात रुजलेला विश्वास आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे। त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेणारी नवी पिढी तयार होते। त्यांच्या पुढील वाटचालीसाठी समाजातील प्रत्येक घटकाकडून
सकारात्मक अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. वाढदिवसाच्या या विशेष निमित्तानं त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जनतेच्या मनातील हे नेतृत्व असंच अधिक बळकट हो आणि त्यांच्या कार्यातून समाजाला नवी दिशा मिळत राहो हीच सदिच्छा. तुर्तास आजच्या या विशेष संपादकीयमध्ये इथं संपवला. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.